हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत लिंबूचा रस. आपण कसा स्टोर करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता थंडीचा सीझन आहे, तर थंडीच्या सीझनमध्ये मोठी मोठी ताजी आणि रसरशीत अशी लिंब मिळतात आणि ह्याच्यात भरपूर रस पण असतो. उन्हाळ्यात जी लिंब मिळतात ती थोडीशी हिरवट असतात आणि त्याच्यात जास्त रसही नसतो आणि खूप महाग मिळतात ती लिंब. एक लिंबू कमीत कमी 15 ते 12 रुपयाला मिळतो. पण ही थंडी असल्यामुळे मला हा एक लिंबू पहा किती मोठा आहे, 5 रुपयाला एक लिंबू मिळालेला आहे. तर आता मी ह्याचा रस कसा स्टोर करायचा ते तुम्हाला शिकवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, साखर किंवा मीठ काहीही न वापरता. तर आपण सगळ्यात आधी जी लिंब आहेत ह्याची जी साल उरणार आहे लिंबाचा रस काढल्यानंतर, ती सुद्धा कशी स्टोर करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण सगळ्यात आधी ह्याचं बिया काढून घ्यायचं आहे, नंतर रस. पहा, सगळ्यात आधी आपल्याला लिंबू कापून घ्यायचा आहे आणि त्याच्यामधल्या आपल्याला बिया काढायच्या आहेत आणि नंतर ह्या लिंबांचा आपण रस काढून घेणार आहे एका भांड्यात. तर मग सगळ्यात आधी आपण सगळे लिंबू, हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण सगळे लिंब जे आहे ना कट करून घेतलेत आणि शक्य तितक्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ही लिंब पिळून घ्यायची. एक मी चाळणी ठेवलेली आहे, गाळणी, जेणेकरून की ह्याच्यामध्ये बिया किंवा कचरा पडणार नाही. पातेल्यामध्ये एक पातेलं घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही ही सगळी लिंब पिळून घ्यायची आहे. पहा, संपूर्ण रस जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळी लिंबू पिळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता संपूर्ण आपला रस चोथा निघलेला आहे आणि आता आपण हा जो रस आहे ना हा मोजून घ्यायचा आहे. तर हा आपण परत मोजून घेत आणि इथे एक बाऊल घेतलेला आहे, कोरडा बाऊल आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा रस गाळून घेते परत एकदा. हे पहा, आता एक वाटी भरून हा रस आहे. तर आता आपण काय करायचं आहे ना, हा रस या पातेल्यात परत ओतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती रस निघलेला आहे आपल्या लिंबांचा. हे पहा, हे पहा लिंबांच्या साली. आता ह्या साल्यांचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण हा रस कसा स्टोर करायचा हे पण सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं, ज्या बाऊलने आपण रस मेजर केलेला आहे ना त्याच बाऊलने आपण पाणी घ्यायचं आहे मोजून. तर इथे आता मी जितका रस आहे तितकं पाणी घ्यायचं आहे. हे पहा, एक वाटी रस होता, तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि इथे दुसरं पातेलं घेतलेलं आहे. तर हे पातेल्यात पाणी मी ॲड केलेलं आहे. आपला रस जो होता ना तो इतका होता, मी पाणी इतपत घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं किंचित जादा घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे ना, हे जे पाणी आहे हे गॅसवर ठेवायचं आहे आणि हे उकळायचं आहे. ह्याला छान असं उकळून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. आता मी हे गॅसवर ठेवते. हे पहा, पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जो रस आहे ना तो साईडला ठेवून द्यायचा आहे आणि लिंबांच्या सालींचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता या ज्या लिंबांच्या साली आहेत तर ह्यांचं काय करायचं आपण, ते ह्या अशा चिरून घ्यायच्या आहेत फोडी, अशा छोट्या छोट्या. ह्याच्यात जर काय बिया असतील ना तर त्या तुम्ही काढून टाकायचं आहे. ह्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. वाया ही साल अजिबात घालवायची नाही. एखादी फोड जर अशी मागून खराब असेल तर ती तुम्ही टाकून द्या. फक्त चांगल्याच फोडी आपल्याला घ्यायच्या आहेत. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपलं पाणी ना उकळलेलं आहे. तर हे पाणी आपण कमीत कमी ना किंवा 5 मिनटं, तर आता इथे मी हे पाणी जे आहे ना 5 मिनटं कंप्लीट उकळून घेणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता 5 मिनटं कंप्लीट मी हे पाणी उकळून घेतलं आहे. आता मी हे जो आहे ना गॅस बंद केलेला आहे. आता हे पाणी आपल्याला कंप्लीट
पूर्णपणे थंड करून घ्यायचं. अजिबात कोमट गरम नको, पूर्णपणे नॉर्मल टेम्परेचरला हे पाणी येऊ द्यायचं आहे आपल्याला. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी सगळे जे लिंबूचे ज्या साली आहेत ना त्या चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे मी घेतली, तर ही काचेची बरणी जी आहे मी जी स्वच्छ धुतलेली आहे आणि उन्हामध्ये छान अशी 2 ते 3 तास वाळवून घेतलेली आहे. तर तुम्हाला या साली आहे ना स्टोअर करायच्या आहेत, त्या आहेत या काचेच्या बरणी. प्लास्टिकच्या बरणीचा वापर करू नका, नाही तर बुरशी येईल ह्याला आणि खराब होतील ह्या साली. तर सर्वप्रथम ना ह्या साली पूर्ण अशा भरून घ्यायच्या आहेत बरणीमध्ये. हा, तर मी अशा प्रकारे सर्व जे आहे ना लिंबाच्या ज्या फोडी आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत बरणीमध्ये. आता आपण ह्याच्यात काय करायचं ना, ह्याच्यात आपण टाकायचं आहे मीठ. 6 चमचे मी मीठ टाकलेले. हे पहा, छोटे चमचे आहेत, 6 चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण आहे ना हे मीठ जे आहे बरणीला घट्ट झाकण लावायचं आहे आणि हे जे मीठ आहे हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी बरणी आहे काचेची, ही आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहे 8 ते 10 दिवस. कमीत कमी 8 दिवस आणि जास्तीत जास्त 10 दिवस. आणि त्यानंतर काय होईल ना, 10 दिवसांनी ह्या ज्या लिंबाच्या साली आहेत ह्या अगदी मऊ होतात मिठामुळे आणि खूप टेस्टी लागतात. जर तुमच्या घरात कुणाला लिंबूचं लोणचं आवडत नसेल किंवा गोड खायचं नसेल, तिखट मसालेदार खायचं नसेल, तर ही एक लिंबाची जी सालीची जी फोड आहे ती तुम्ही त्यांना देऊ शकता आणि जेवताना तुम्हाला ही एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला गोड लिंबाचं लोणचं नसेल खायचं किंवा तिखट नसेल खायचं तर, आणि जर तुम्हाला उलटी मळमळ छातीमध्ये जळजळ होत असेल तर तुम्ही ही एक फोड काढून खाल्ली ना तर तुम्हाला लगेचच आराम मिळेल. त्यामुळे हे नक्की ट्राय करा. आणि ही लिंबांच्या सालीमध्ये खूप सारे औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे ह्या फेकायच्या नाही आहेत तुम्हाला. तर ह्या मी आता मिक्स करते. जर तुमच्याकडे ऊन नसेल येत तरी तुम्ही हे नॉर्मल टेम्परेचरवर जरी तुम्ही ठेवलं घरामध्ये 10 दिवस, रोज फक्त ह्याला असं मिक्स करायचं आहे आणि असंच ह्याला 10 दिवस ठेवायचं आहे, तर अजिबात हे खराब होत नाही. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची तुम्हाला, ती म्हणजे हे फक्त आणि फक्त तुम्हाला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं आहे. तुम्हाला प्लास्टिकच्या बरणीचा वापर करायचा नाही आहे. सगळ्या फोडी ज्या आहेत त्या खराब होतील आणि काचेमध्ये कुठलीही वस्तू खराब होत नाही. आणि शक्य असल्यास तुम्हाला नक्की उन्हात ठेवा. नसेल शक्य नॉर्मल टेम्परेचरमध्ये घरात ठेवली तरी चालेल. फक्त ह्याला रोज मिक्स करायचं आहे आणि 10 दिवसात तुमचं हे छान असं मस्त मिठाची लिंबाची फोड तयार होईल. हे पहा व्ह्यूअर्स, आता जे पाणी आपण गरम केलं होतं, उकळून घेतलं होतं 5 मिनटं, ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देखील थंड करू शकता. आता आपण काय करायचं ना, हे जे पाणी आहे उकळून घेतलेलं आणि हा आहे लिंबाचा रस जो आपण काढून घेतलेला, तो लिंबाचा रस या पाण्यात ॲड करायचा आहे. आता आपण हा जो लिंबाचा रसचं जे पाणी आहे ते हे पहा पूर्णपणे आता काढून घेतलेलं आहे. आता लिंबाच्या रसात पाणी मिक्स करायचं कारण म्हणजे लिंबाचा रस जर तुम्ही स्टोअर केला नुसता लिंबाचा रस काढून, तर तो काही 8-15 दिवसात किंवा 1 महिन्यानंतर कडू होतो आणि खूप जास्त कडवट होतो. तो आपल्याला मग वापरता येत नाही कशातही. हा रस तुम्ही आता पाणी मिक्स केलं आहे, जितका रस तितकं पाणी मिक्स करायचं आहे आणि काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये हा रस जो आहे तो स्टोअर करायचा आहे. माझ्याकडे बॉटल नाही आहे पण बरणी आहे काचेची, स्वच्छ कोरडी केलेली बरणी आहे, त्याच्यात मी हे भरून ठेवते आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही हे काढून वापरू शकता. हा रस तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, ह्याला अजिबात बाहेर ठेवायचं नाही. हा वर्षभर फ्रीजमध्ये चांगला राहतो, त्यामुळे हा तुम्ही बाहेर स्टोअर करू शकत नाही कारण आपण ह्याच्यात पाणी ॲड केलेलं आहे, उकळून ॲड केलेलं आहे. तरीही आता हे मी बॉटलमध्ये भरून ठेवून देत आहे. हे पहा अशा प्रकारे, आणि ह्याला झाकण लावून हा जो रस आहे हा तुम्ही बिर्याणीमध्ये वापरू शकता. बिर्याणीमध्ये जेव्हा आपण तांदूळ मोकळे करायला
शिजण्यासाठी लिंबू रस टाकतो तेव्हा वापरू शकता, सरबतासाठी वापरू शकता. कुठल्याही गोष्टीत तुम्ही लिंबूचा रस पोह्यांमध्ये थोडासा रस घेऊन हा ॲड करू शकता. कशा प्रकारेही हा वापरू शकता. हा रस अगदी वर्षभर टिकतो, फ्रीजमध्ये अजिबात खराब होत नाही. त्यामुळे नक्की बनवा. आता मी ह्याचं लुक तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं जे मीठ आणि लिंबू जे आपण ठेवलं होतं ना बॉटलमध्ये, ते देखील इथे मी दाखवलेलं आहे. आणि हा आहे आपला लिंबाचा रस. आता थोडा रस ना उरलेला होता ना, तर तो मी या छोट्याशा काचेच्या बरणीत भरून ठेवलेला आहे. हा देखील मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही हा रस वापरा. आणि आत्ता थंडीचा सीझन आहे, तर थंडीच्या सीझनमध्ये लिंबू खूप छान मिळतात रसरशीत, तर नक्की हा बनवून स्टोअर करा. म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यात जास्त प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही हा वापरू शकता सरबतासाठी देखील. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.